जिंकताला पटापट कमेंट करा, दीदी की दुर्वा. ओ दीदी 500 रुपयाचा आईस्क्रीम आहे. 500 रुपयाचा आईस्क्रीम आहे. कुठचा फॅमिली पॅक? कुठचा तो? असा आणि होळीची खरेदी लोकांची चालू झाली आहे. काय वास्त असो झणझणी देत. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी युट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आजचं स्पेशल मेनू काय दीदी? मिसळ पाव. आज सकाळपासूनचं तर नाश्ता वगैरे झालो. सकाळपासून थोडी गडबड होती तर नाश्ता काय आम्ही घेतला नाही, पण आत्ता स्पेशल मिसळ पाव दीदी घेऊन चालली आहे. तर आता मिसळ पाव खाऊक बसले असत, आई पप्पा बसले असत आणि आमरस. हाय हाय कर हाय. तर मंडळी आज दुपारी जेवणाक स्पेशल मिसळ पाव बनवलं आणि काल लालबागवरून येताना आमरस आणलं. तर कारण की आंबे तर अजून 1200-1500 रुपये डझन असतात, तर आंब्याचा काय भाव अजून कमी नाही होणार. तर सर म्हटलं आमरस खाऊन आपल्या मनाची शांती करूया. तर लालबागमध्ये डेअरी असा थैसून आमरस आणलं आणि आता आम्ही जेवतलो मिसळ पाव. तर थांबा दाखवते तुमका. तर ही मस्तपैकी नाशिकची मिसळ दुर्वान स्पेशली बनवल्या नसा. रेसिपी दाखवल्या नाही कारण की मी बाहेर गेलेलं आहे, त्याच्यामुळे रेसिपी काय घेऊ शकलं नाही. आता मिसळचा कलर बघा तुम्ही, मला वाटतं काळपट कलर आहे का? हां. तर आता जेवूया आणि मग भेटूया. चला मंडळी जेवू केव्हा. लालबागवरून फरसाण आणलेलो, म्हणजे काल गेलो म्हणून लालबागवरून आणलं. हैसरवर मिळतं पण लालबागचा फरसाण जरा असा थैसर गेलो म्हणून लालबागवरूनच आणलं. आता मस्तपैकी मिसळ पाव आणि आमरस खाऊया. वास्त असो झणझणी देताना. तिखट मिसळ एकदम आणि त्याच्यावर आमरस. चला आता पोटभर जेवते, मग भेटते. चला तर मंडळी मिसळ पाव वगैरे खाऊन आम्ही झोपलो. आता उठलो, आता काहीतरी चालला. काय चालला बघूया. तर रुद्रक पेंटिंग करण्यासाठी दुर्वान काहीतरी पुस्तकं वगैरे आणली आहेत, वॉटर कलर. आणि हो हैसून पप्पांका फोन करता आणि उचलल्यावर कट करता. हां बोलू नको, हां कट करा. च पेंटिंग कर. हे घे चल लवकर, ड्रॉ करायचे. पळाला. अरे तर मंडळी एवढी मिसळ पाव अंगावर इली आहे ना की आता वाजले 5. आम्ही आता उठलो, म्हणजे काय झोपूक नाही मिळाला, पण चाललेला कारण की सुस्ती इली मिसळ पाव खाल्ल्यामुळे. तर आता बघूया संध्याकाळचा काय प्लॅन होता. आता चाय वगैरे पितो काहीतरी. तर चला मंडळी आता आम्ही सेक्टर 19 फिराक चाललो. काहीतरी खरेदी करूया आणि काहीतरी फिरून येऊया. थोडासा मॉलमध्ये जायचो प्लॅन होतो, पण तो खपलो कारण की खूप लेट झालो. त्याच्यामुळे मॉलमध्ये सीवूडच्या मॉलमध्ये जायचा होता, पण आता कॅन्सल झाला. आता सेक्टर 19 उलव्यातच फिरून येऊया असे. चला चला सेक्टर 19 चपाती भाकरी सेंटर. तर मंडळी आता सेक्टर 19 मध्ये पोचलो, गाडी लावलो. आता बघतो जरा फिरतो.
होळी इली असा आणि होळीची खरेदी लोकांची चालू झाली आहे. काय का पिचकारी कलर पिचकारी रुद्रांश हे बघ काय 60-70 रुपये असतं काहीतरी 50-60 रुपये असेल. इडलीचं घेऊया ना मेदूवडे नको ना. चला तर हायसर आता इडलीचं पीठ रेडीमेड मिळता आणि आमका उद्या इडली करूची असा तर आता ठेवूक वेळ नाही सगळा तांदूळ बिंदूळ भिजव त्याच्यामुळे आम्ही आता हायसरच इडलीचा पीठ घेतो आणि मग तो भाजो हात नाही गेला असं येईल इडलीचा मिळता आणि मेदूवड्याचा मिळता चटणी मिळता. आता आला 2 किलो दे नाही और चटनी दो अभी के लिए कल के लिए अभी बाहर ही रखना है सोने से पहले 2 चटनी. काय घ्यायचं का शेंगा घ्यायची असं सांबारासाठी विचार त्याला. फणस ते आपल्या गावचे नाहीत हे आपल्या गावचे फणस नाही आहेत. आपल्या गावचे फणस होत कुळे असा केरळचे असत. शेंग विचारते कशी किती 600ला केला डन. नहीं वो भाई वो निकलेगा ना नहीं वो बच्चे को लेते हैं ना तो वो मुंह में डालेगा ना. ये हाँ बोलला होता पण लॉजिक है भाई लॉजिक. बाजूला लागत राहणार काढला आणि तोंडावर देख हे देख जीपे आहे मॅटर झाला हाँ हाँ झालं. चला डन. अजून पण आहे बाबा नको ब्ल्यू भरपूरच म्हणजे तो जरा वेगळा वाटला. दुसरा घे ना. दुर्वा तुला पाहिजे तर घे घेऊन टाक दुसरा. दुर्वा घे 2-3. राजू पैसे देतो. दीदी देते पैसे. ए राजू देतो मी नाही देत. चला हा घे ते घेत. कसं खायचं त्याला दात आहे का. हो हो काय झालं पाणीपुरी खाल्ली असती बाबून असं पप्पा म्हणतायत त्याला दात आहे का. पाहायला जायची नाही बाबू. पाणीपुरी पाहिजे तुला. पाणीपुरी पाहिजे तुला. पाणीपुरी पाहिजे होय ना बोल काहीतरी. नको बोलते. त्याला बारक्याचं जेवण रेडी झाला आणि जेव केव्हा आता रात्रीचं जेवण काय बघूया. दुपारी तर मिसळपाव झालो अजून जिरलो नाही अजून पूर्ण. आता काय का आणि मला मिठी पिट्टी भात आणि माझा आमरस. अरे पिट्टी भात पिट्टी खावा आणि मिठी मारा. पिट्टी भात आमरस नको ना तुला. बस झाला दुपारी खाल्लास ना बस झाला तुला. तो बाबूच्या वाटणीचा खाल्ला. बाबूच्या वाटणीचा खाल्ला 2 वाट्या खाल्लास ना. नाही 2 वाट्या. चल जास्त नाही. दुर्वा काय पिट्टी भात आणि काय बस. आता पिट्टी भात बनता बघूया बनल्या. आता तयारी चालू आहे सगळी. गावची पिट्टी आहे नाही. गावची पिट्टी आईने आणलेली गावासून. गावच्या पिट्टीक वासच मस्त येतं बनवल्यावर. काय चालला चला बनल्यावर आवाज दे. तर काय आज आहे काय
झी अवॉर्ड असेल, झी हा. मराठी अवॉर्ड, हा. तर दुर्वा आईस्क्रीम देणार. आणि जर ते झी मराठी अवॉर्ड उद्या असतील, तू बोलते 17 मार्च. हा, दुर्वा तू काय बोलते? दुर्वा 16 मार्च बोलते. हा 16 मार्च. जर 17 मार्चला असेल तर तुला आईस्क्रीम द्यायचं आहे 500 रुपयाचं. मी कसं देणार? 500 रुपयाचं काय? 500 हे मी ठरवलंय. असतील तर ते आज असेल तर दिदी देणार. हा. आज 500 असेल विषय नाही, आईस्क्रीम देणार तो. हे बाबा हे बघ 5 लोक आहेत, 500 रुपयाचा काय आईस्क्रीम 100 नाही. रुपयाचं एक आईस्क्रीम खाणार आहे? हा मग तर मंडळी आता भेट लागली असा की जर आज अवॉर्ड असतले तर दुर्वा. दिदी देतली, नाही दुर्वा. उद्या असतले तर दुर्वा बरं देतली. ठीक आहे, चल. आता मी लावतो. आता आपण एकदम मी लाईव्ह दाखवतोय तुमका काय. थांबा चालू द्या. माका माहीत नाही कधी असत आपणा काय आईस्क्रीम खाऊक मिळाली अशी मतलब आयसून तैसून कैसून आईस्क्रीम बस हॉटस्टार नाही लागायचं. अरे हॉट. अरे हा ना. हो, कसं बोलू? झी मराठी. तुमका काय वाटतं कोण जिंकतला पटापट कमेंट करा. दिदी की दुर्वा. लाईव्ह लावायला लागेल ना आपल्याला. लाईव्ह टी व्ही झी टॉकी झी मराठी झी झी मराठी हो खाली. हा. झी मराठी. चला लाईव्ह टीव्ही कशाला? फुल आरामात चाललाय बाबा. नेटचं काहीतरी करायला पाहिजे. अरे ॲड आली पहिली. पहिले ऍडच येणार, जरा थांब ना. चल रे लवकर, टाइम नाही. ओ दीदी दीदी थांब, कसं काय लागलं? दीदी दीदी अरे उद्या लागलं दीदी नसेल. दीदी मी कसं काय तुला आईस्क्रीम दीदी आईस्क्रीम 500 रुपयाचा आईस्क्रीम आहे. 500 रुपयाचं आईस्क्रीम 500 रुपयाचं आईस्क्रीम आहे. मी फक्त आईस्क्रीम चला. देणार. 500 तर रुपये दुर्वा जिंकलेली असा कारण की आज अवॉर्ड असत लाईव्ह चालू असत. अर्धे झाले. जाऊन दे ना, आम्हाला माहित नाही, आम्हाला फुल आईस्क्रीम पाहिजे बस. अर्धच मिळणार. अर्धे झाले वाटतं, अर्धे तर झाले. दुर्वा आईस्क्रीम डन झाला. आईस्क्रीम डन चल. कुठचा फॅमिली पॅक कुठचा तो डेअरी डे. आता मंडळी आजच्या आईस्क्रीमची सोय झालेली असा दीदीकडून. अवॉर्ड बघूया आणि दीदीकडून आईस्क्रीम घेऊया रात्रीचा. चला आईस्क्रीम खाऊक भेटूया आता जेवताना भेटूया. आता नाही मिळेल. दीदी दे. हे बघ दुर्वा, मी 500ची नोट दिली होती, राजूने घेतल्या नाही. दे. आता त्याला मिळूची नाही. आता जीपे करतले, त्याच्यातनं आईस्क्रीम घेऊन ये. काय फालतूगिरी आहे. आमका दोघांमध्ये एकच आहे. आई थांब गाई पैसे परत घेतले एक तर तिने. आता मी त्याला जीपे करतले म्हणून सांगितलं. आता 500ची नोट त्याने परत दिलं. मी काय दाखव कशी आहे. जाऊन दे चल ए, राहून दे. तर मंडळी दुर्वा भेट जिंकलेली असा आणि 500 रुपयाचा आईस्क्रीम आता दीदीकडनं आमका मिळतला. तर आता बघूया काय बोलता. जीपे करता बोलता कारण की पैसे खर्च करूचे नाहीत. माका शेंडी लावतली अशी वाटता. मी थांब, तर मी आले. बघूया. तर मंडळी कसं आईस्क्रीम दीदी. छान, छान. पण माझ्या आवडीचं नाही. आवडीचं ना. तर मंडळी आता आईस्क्रीम आणलंय मी पण. कसला वास आहे चॉकलेटचा. तर मंडळी आजच्या बेटची आईस्क्रीम खाऊ घ्या. आता आईस्क्रीम खाऊन झोपूया. तुमका जो व्हिडिओ आवडला असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. ही आजची बीट दुर्वा जिंकली आहे, त्याचा आईस्क्रीम खाऊया आणि झोपूया. बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओ. चला.